नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? एकदम ठीकठाक. तर व्हिडिओ अशासाठी बनवला होता की जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपण परवा दिवशी बजीस पॅरेटला मटकी दिली होती आणि त्यांनी ती सिलेक्ट करायला पण सुरुवात केली होती. तर सकाळी आलो होतो तेव्हा पाहिलं तर या पेअरनं एक अंडं दिलेलं आहे. म्हणजे आपल्या इथं सक्सेसफुली ब्रीडिंगला सुरुवात झाली आहे. हे पाहू शकता, एक अंडं तुम्ही. व्हाईट फिमेल आहे, अल्बिनो रेड आईज. मस्त फिमेल आहे. तर पाहूया आता कसं काय होतं आहे ते. आणि ह्या काही क्लिप्स आहेत मागच्या वेळच्या ब्रीडिंगच्या यांच्या. तर सक्सेसफुल ब्रीडिंग करतात ह्या, त्यामुळं ह्यांचा पेअरचा काही विषय नाही एवढा. तर थँक्यू.